शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. ಪಾಪಾಚಂಕ ದಿತ್ತಲೆ ಮಸ್ತ್ ಜನ ಸಚ್ಚಿ ಹೊಡಾತಚಂಕ ತನ್ನ ಕೊರಂದವರಲ್ಲಿ ಗಾಂಟಿ ಅಸ ಚಲರಿ ಮಧ್ಯಮ वर्गातंक निमगीतल कोण ह्या लॉकडाऊना निमित्ती बधाकय तोंदरे पाविले मध्यम वर्गाजन असल एक मध्यम वर्गा कुटुंबाचे चित्रण तुम्ही पळोवचे आसाची. वै गो खंय आस गो तू? आयली कसं म्हणता भावाल काय पण फोन आयली की सकाळ आयले तो मडकेरी तू बाकी जल्ला नव हे लॉकडाऊन सुरक्षित येऊचे जायना के अशी लॉकडाऊन मुखारशील म्हूण जाला रे भारी कष्ट ग मारे मिगेल मात्र टॉनिक पूरा सरला. आम्ही नमगलेल व्यंकटरमण देव आमका हात सोण कसने पण एक वाट खंडित दाखवून दिता. ती लग्गी घरा पुरा किट दित्तसची आमकी ते दीनच तांनी दुर्बळल्या तशी तांगेल करले तिथंच आमगेले असताना अगत्य जनाक दिलेले कुटुंब आमगेले आता आमका जेवणा ना ते तांका गत ना तशी आमका दिनी आम्ही निमगो येत नव्हतांगले वै ग मा आमगेल तसले मिडल क्लास तांका निमगुचे दाक्षिण आणि या कोरोना महामारी मी ते कितले जण एक वेळा जेवणा नसतील पट्टा बुकीन कितले जण कष्ट पावतास की बाप्पाची ते कसं करछना दर्शन त्या व्यंकटराम देवाले ध्यान करचे इतले कसन मामा एक उत्तर सांगूनच असेल आमगेले तुमगे भावाने की फोन कोण सांगतरी की आमका कोळका पडला ये किट्ट घेताना सेल्फी काढता काय ना छे तशी पुरे काय नामा आमगे चेक्यानी या पुरे काम करचे देवाल कतीर जनाल बरेपणे कतीर कोणा तोरपडी कतीर कोरका पळया तांनी सेल्फी काढू बरोची तितलेच तुमका कसले रीतीने हेल्प जाय म्हणून गेल्यारी गई कोण फोन करे खंयचे रीतीने दाक्षिण करून